प्रथम आपले प्रसिद्ध कवी वैभव वराडी साहेब आम्हाला लाभलेले आहे. कार्यकारिणी सदस्य म्हणून आपलं स्वागत करत आहे. शीर्षक आहे स्वतःवर प्रेम. प्रेम करणं जगावर सोपं आहे. प्रेम करणं जगावर सोपं आहे. हसत हसत ते निभावत राहतो आपण. हसत हसत ते निभावत राहतो आपण. पण स्वतःच्या मनाला समजून घेणं, स्वतःच्या मनाला समजून घेणं कठीण. हेच खरं असतं. हेच खरं असतं. दुसऱ्याच्या चुका माफ करणं आपण. दुसऱ्याच्या चुका माफ करतो आपण मोठ्या मनानं, शांत राहतो. पण स्वतःच्या छोट्या चुकावर मन मात्र देत स्वतःला दोष भरून, स्वतःला दोष देतो भरतो. आत माझ्या एक बालक आहे. आत माझ्या एक बालक आहे. ते अजूनही प्रेम मागतं. ते अजूनही प्रेम मागतं. थोडं कौतुक, थोडं जपणं, यासाठी ते मनानं जागे. अपयशाचे धागे तुटतात. अपयशाचे धागे तुटतात. स्वप्नाचे रंग उडून जातात. स्वप्नाचे रंग उडून जावे तेव्हा आयुष्य म्हणजे स्वीकाराचं नाव व्हावे. वय वाढलं तरी भावना मनातल्या कधी न जावे. स्वतःवर प्रेम केल्याशिवाय जीवन सुखी कसं व्हावे. म्हणून आज मी स्वतःला एक सुंदर वचन देतो. माझ्या मनाला, माझ्या भावनांना कधी कमी न ठरव. कारण जगावर प्रेम करणं सगळ्यांना सहज शक्य आहे. जगावर प्रेम करणं सगळ्यांना शक्य आहे. पण स्वतःवर प्रेम करणारा खरा जीवनाचा अर्थ लक्षात ठेव. स्वतःची जो मैत्री ठेवतो तो कधी एकटा नसतो. दुःख सुखात सोबत स्वतःची सदैव त्याच्या संगे राहो. जोवर स्वतः प्रेम नाही तोवर प्रेम फक्त अपेक्षा, स्वार्थ, वेदना, दुःख बनून मनाला देते शिक्षा. म्हणून सांगतो अनुभवातून ज्येष्ठ मनाचं हे वचन. स्वतःची मैत्री केली की जीवन होतं सुंदर समृद्ध धन्य. जीवन होतं सुंदर समृद्ध धन्य. धन्यवाद.